नमस्ते. मी खोबरं भरून खारातली मिरची बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे खोबरं आहे. एक मोठी वाटी होती एवढी, ती किसून घेतली आहे. ही मिरची आहे, ही अशी छोटी छोटी मिरची आणली आहे. ही पाव किलो आहे, 10 रुपयाची. त्याच्यासाठी आहे ना, हा लिंबूचा रस घ्यायचा आहे. एक लिंबूचा रस आहे. ही हळद घ्यायची आहे आणि मीठ घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला हे ना, हे किती किती घ्यायचं ते तुम्हाला मी दाखवते. हे पहिलं खोबरं आहे ना, जरासं भाजून आहे ना, म्हणजे भाजून थोडंसं भाजायचं. हे खोबरं मी चांगलं भाजून आणलं आहे. आता हे जरा थंड व्हायला देते आणि तोपर्यंत आहे ना, मी तुम्हाला मिरची चिरायची दाखवते. ही मिरची आहे ना, ही मिरची अशी पकडायची आणि आहे ना, सुरीने असा वरचाच भाग त्याचा आतमध्येपर्यंत असा कापायचा. म्हणजे खालून नाही कापायची, ही वरूनच अशी मध्येच चिरायची बघ अशी. नाही तर कसं बी निघणार नाही. आपण जसं असं जास्त याचं तोंड उघडं केलं ना, म्हणजे ते मिरची कसं फाटणार, कारण ते कडक आहेत म्हणून. त्यातमध्ये बी असतं, त्याच्यात थोडंसंच असतं, पण तिखट नसतं जास्त. अशी सर्व आहे ना, असे फाडून घ्यायची त्यांना. हे बघा, असं चिर द्यायची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ते आता त्यातलं सारण भरायचं आहे. आपण कसं हात सांभाळून जरा सुरी चालवायची, कारण सुरी आहे ना, अशी हातावरच घेऊन ती मिरची कापायची आहेत. हे बघा अशी. आता ही मिरची आहे ना, अशी सगळी मी चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे खोबरं आहे ना, गरम केलं ना आपलं, की हे असं चुरायचं हाताने, म्हणजे ते होतं बारीक आपोआप. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला साहित्य दाखवते सगळं घेऊन. असं मस्त चुरा करून घेतलाय. आता याच्यामध्ये आहे ना, मीठ टाकते. म्हणजे मिरचीच्या अंदाजाने टाकायचं, कारण मिरचीमध्ये आहे ना, मीठच पाहिजे असतं. 1-1.5 चमचे टाकायचं मीठ. त्याच्यामध्ये हळद टाकायची 1 चमचा आणि त्याच्यामध्ये आहे ना, हा लिंबूचा रस घेतलाय तो टाकायचा. 1 लिंबूचा रस आहे. अशी लिंबूची बी पडली ना, तर ती काढून टाकायची. आता हे सगळं टाकल्यावर आहे ना, हेच असं एवढंच आपलं साहित्य असतं. हे सगळं असं मिक्स करायचं. म्हणजे खोबऱ्याची खारातली मिरची असं नाव आहे या मिरचीचं. ते आमच्या कोकणामध्ये आहे ना, खोबरं, शेंगदाण्याचं कूट असं सगळं भरून आहे ना, मिरची चांगली सुकवून ठेवतात. ह्या व्हिडिओच्या आधी आहे ना, मी पहिला व्हिडिओ एक टाकला आहे मिरची भरलेला. लांब मिरची आहे, ते मेथीची खारी मिरची असं नाव आहे. त्याच्यामध्ये आहे ना, मेथी घेतली आहे, बारीक मेथी. हे असं खोबरं असं आहे ना, ह्याच्यामध्ये जरासं असं पसरायचं, थोडंसं तोंड त्याचं उघडं करायचं आणि त्याच्यामध्ये असं भरायचं. म्हणजे थोडा थोडा भरायचा, कारण ते खार असतात ना, त्याच्यामुळे असं थोडं थोडं भरून घ्यायचं. असं जास्त आपण तोंड उघडलं ना त्याचं, तर ते फाटणार. मग ते पिंजलं ना, असं 2 तुकडे झालेत, मग कसे सुकता नाही ना, ते पसरट होणार. त्याचं कसं तोंड मिटलेलंच पाहिजे. असं हलू म्हणजे आपण असं ना, एकदम हळूच करून घ्यायचं असं, आणि बोट असं घालून आहे ना, ते त्याच्यामध्ये असं सारण भरून पॅक करायचं. असं सगळं आता मी करून घेते आणि तुम्हाला भरल्यावर दाखवते कसे सुकत घालायचे ते. सारण कसं, आता मिरची पोकळ किती आहे तसं, म्हणजे एवढे भरून नाही टाकायचे, म्हणजे थोडे थोडं त्याच्यामध्ये सारण भरायचं आपण, कारण ते आपल्याला मिरची खायचं आहे. आणि आपण भरून तर त्याच्यामध्ये पुरं भरलं ना, तर ते कसं खाताना आपल्याला खार लागणार. असं थोडंसंच भरायचं आणि असं पॅक करायचं. खोबरं भरून खारातली मिरची अशी मस्त आता तयार केली आहे. आता ही फक्त उन्हामध्ये सुकवायची आहे. आता ही मी उन्हामध्ये सुकवणार आणि तुम्हाला दाखवणार, म्हणजे किती दिवसात सुकतात ते पण मी तुम्हाला सांगेन. खोबरं भरून खारातली मिरची अशी मस्त मी सुकवली आहे आणि याला आहे ना 5 दिवस सुकवायला लागले.
असे आपण पण चांगल्या उन्हामध्ये ना, सकाळी ऊन पडेल ना, त्या उन्हामध्ये संध्याकाळपर्यंत ऊन जाईपर्यंत ते उन्हातच ठेवायचे असे, आणि चांगले असे कडकडीत करायचे. असे चांगले कडकडीत करायचे आणि असे सुकले ना की आपण ते बरणीमध्ये भरून ठेवायचे. आणि खायला घेतलं ना आपण की थोडंसं तव्यामध्ये तेल टाकायचं आणि थोड्याशा तेलामध्ये असे जराशे म्हणजे गरम करायचे आणि खायचे. छान लागतात. असे मस्तपैकी तुम्ही बनवा. आणि ही वस्तू कशी खराब होत नाही, फक्त उन्हामध्ये चांगली 4-5 उन्हं लावली पाहिजे, म्हणजे कडकडीत व्हायला पाहिजे. असे पण वर्षभर टिकतात, पावसापर्यंत मस्त राहतात.